नमस्कार मित्रांनो कसे आहात मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडक आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा सर्वांनी आपल्या या चॅनलला भरभरून सहकार्य करा हे चॅनल आपले सर्वांचे आहे आज आपण आद्यशंकराचार्य ज्यांचा जन्म केरळामध्ये मालडी गावात झाला होता आठव्या शतकामध्ये आणि त्यांनी भारतभर भ्रमण केलं व आपल्या देशाच्या चार दिशेला चार पीठाची स्थापना केली आणि द्वारकापीठ जगन्नाथपुरीचं जे पीठ आहे ते शृंगेरी पीठ आणि बद्रीनाथ चार मठाची चार पिठाची स्थापना केली कारण त्यांच्या काळामध्ये हिंदू धर्माला थोडी ग्लानी आली होती आणि ते फिरत असताना त्यांनी पंढरपूरला आणि पांडुरंगाला बघितलं आणि पांडुरंगाच्या मूर्तीसमोर जी स्वयंभू पंढरपूरची मूर्ती आहे त्या मूर्तीसमोर उभं राहून त्यांनी जे विठ्ठलाचं पांडुरंगाचं वर्णन केलं त्याला पांडुरंग अष्टक असं म्हणतात आठ श्लोकामध्ये वर्णन आहे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दम् परब्रह्मलिङ्गम् भजे पाण्डुरङ्गम् तडिद्वाससं नीलमेधावभासं रमामन्दिरसुन्दरचित्तप्रकाशं वरं तिष्ठिकाया समन्यस्तपादम् परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम् प्रमाणं भवाब्दिदं येन तस्मात् विधातुर्व सत्यधृतोनाभिकोषा परब्रह्मलिङ्गम् ङ्गम् स्फुरतकौस्तुभालङ्क्रन्तकण्ठरेशे श्रियाजुष्टकेयुरकं श्रीनिवासम् शिवं शान्तमल्यं वरं लोकपालम् फलब्रह्मलिङ्गं भजे ्रान्तगण्डस्थलाङ्गम् जपारागबिम्बाधरं कञ्जनेत्र ब्रह्मलिङ्गम् भजे पाणुरङ्गम् सर्वाधिक्रान्तभागम् सुरे चित्तदिव्यरत्नेरारधे त्रिवङ्गागति बरह परब्रह्मलिङ्गं भजे पाडुरङ्गम् परं कैवल्यमेकं तुरीयम् प्रसन्नप्रपन्नहति देवदेवं ब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम् इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं पाण्डुरङ्गाष्टकस्तोत्रं सम्पूर्णम् अशा पद्धतीनं हे पांढरण नष्टक आहे सर्वांनी अभ्यासावं हो। सर्वांनी पाठ करावं हो। सर्वांनी रोज त्याचा पाठ केला पाहिजे आपल्या जीवनामध्ये नक्कीच परिवर्तन हो धन्यवाद सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद जय श्रीराम